को होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आके बात करो, बात करो, बात करो। माझा परिचय आहे, मी सौशोभा मनोहर बोरकर, तालुका पवनी, जिल्हा भंडारा। मी अंगणवाडी सेविका आणि तालुक्याची सचिव आहे, पवनी तालुक्याची सचिव आहे। आणि आमचा हा कृती समितीचा मोर्चा सुरू आहे। तर ह्या कृती समितीचा मोर्चाचा उद्देश म्हणजे काय आहे, आमचा मागील नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये 52 दिवसाचा संप झाला होता आणि शासनाने आम्हाला खूप काही आश्वासन दिलं होतं आणि त्या आश्वासनाची एकही मागणीची पूर्तता केली नाही आणि शासनाने आमच्या तोंडाला पाने पुसली आहे। तर कृती समितीचा हा उद्देश आहे की 52 दिवसाचा संप करून शासनाने आम्हाला काहीच दिलं नाही आणि आमची एवढ्या दिवसाची सेवा असून ना ग्रॅज्युटी दिली, ना निवृत्ती वेतन दिलं, ना आमची पेन्शन जाहीर केली, ना आमच्या मानधनात भरघोस वाढ केली। त्या निमित्तानं आम्ही आता हा पुन्हा संप आणि पुन्हा आमचा अंगणवाडी सेविकेंचा लढा पुकारला आहे आणि ह्या सेवा सेविकेच्या लढ्यामध्ये आमच्या मागण्या आहेत, मानधनामध्ये भरघोस वाढ करावी शासनाने, पेन्शन व ग्रॅज्युटीचा जी आर त्वरित काढावा, वैद्यकीय रजा आम्हाला मिळालीच पाहिजे, मोबाईल रिचार्ज शासनाने अजून आम्हाला पैसे दिले नाही ते पैसे द्यायला पाहिजे, समृद्ध आहाराची रक्कम व इंधन बिलाची रक्कम आम्हाला वाढवून दिली पाहिजे, सेविकेचे मुख्य सेविकासाठी वयोमर्यादा 55 वर्ष करण्यात यावे, मदतनीसांची सेवा सेविकापदी नियुक्ती ताबडतोब करावी। मी मनीषा पाटील, अंगणवाडी सेविका आहे नागपूरची। आज आमचा विदर्भस्तरीय मोर्चाचे इथे 21 ऑगस्ट 2024 नागपूर येथे CO कार्यालयावरती धडक मोर्चा होते, परंतु आम्हाला भारत बंद असल्यामुळे परमिशन पैदल मोर्चा होता आमचा यशवंत स्टेडियम ते संविधान चौक पर्यंत, परंतु भारत बंद असल्यामुळे आज आम्हाला पैदल जे मोर्चा होता त्याला आम्हाला परमिशन नाही मिळालेली आहे, त्यामुळे आज आम्ही यशवंत स्टेडियम येथे धरणे आंदोलनच करत आहोत। आमच्या प्रमुख मागण्या आहे की आम्ही 53 दिवसाचे आंदोलन केले, संविधान चौक आम्ही उन्हाताना दरवेळेस बसत असतो, मुख्यमंत्र्यांनी माझी लाडकी बहीण योजना काढलेली आहे, ज्या महिला कधी रस्त्यावरही आल्या नाहीत त्यांच्यासाठी पुन्हा महाराष्ट्रातल्या लोकांसाठी 1500 रुपये भगिनींना देत आहेत आणि आमच्या अंगणवाडी सेविका, मदतनीस किंवा कामगार वर्ग जो कष्टकरी वर्ग आहे तो दरवेळेस आपल्या मागण्याकरिता तो रस्त्यावर उतरतो, परंतु त्यांची सरकारला काही दयामाया नाही आहे, त्यांच्याबद्दल कधीच विचार करत नाही।